हळदी शो तर आपल्याला आहेच, पण आता अचानक म्हणजे आता किती 15 मिनिटं झाले ना रे. हे खोल ना, काय दाखव. काय आहे ते? टिंबाल्या. त्याच्या टिंबाल्या. आपल्याला एक कॉल आला वरातीचा, तर या टिंबाल्या घेऊन चाललो आपण आज. तुम्ही डायरेक्ट मांडणी घालून बसलेत. मांडणी घालून मग काय? काय करणार? काय आरडा ओरड चालली नुसती. आता इकडे वरात वाजवायला पोहोचलोय, पण आता वरात अजून आली नाही, त्यामुळे आता मी इकडनं कल्टी मारतोय. आपली पोरं तिकडे वरात वाजवायला थांबलेत आणि आम्ही निघाले. आता जय, मी सौरभ आहे आणि अंड्या आणि पप्या पाठवून टेम्पो घेऊन येत आहेत. पाठी जरा गेलेलो नाश्ता करायला. नाश्ता करून आलो तोपर्यंत आपला रोटो पप्याने लावलेला आहे आणि आपला थोड्या वेळात शो चालू होणार आहे. घाई गडबडीत एकदम. अजून आपला लोगो तिथे कुठे लपलाय? माऊली आणि आज ईश्वर दादा होता आपल्या सोबत वाजवायला, तुम्ही बघितलं असेल. आणि एक नंबर वाजवलाय, मजा आली ना आता? फुल फुल मजा आली. नमस्कार फॅमिली, मी राहुल दिलीप कवडकर तुमचा पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत करतो. आज आहे 7 तारीख 7 डिसेंबर आणि तुम्हाला याच्या आधीच्या ब्लॉग मध्ये बोललो होतो मी की आपल्याला हळदी शोच आहे, पण साऊंड शो आहे. हळदी शो तर आपल्याला आहेच, पण आता अचानक म्हणजे आता किती 15 मिनिटं झाले ना रे. आता अचानक आपल्याला एक कॉल आला वरातीचा, तो आपण 1 तास वाजवायचा आहे, 5:30 ते 6:30 आणि डायरेक्ट असंच खायत्या अवतारात डायरेक्ट हळदी शोला जायचं आहे. आणि तिकडे काय जॅकेट घालायचं आहे, सगळ्यांना सांगितलं आपण ब्लॅक घालून या आणि त्याच्यावर जॅकेट घालायचं आहे त्या शोला आपल्याला. आता आम्ही निघतोय इकडनं, ते स्टँड बिन बांधतो आम्ही भोंग्याच्या रिक्षाला पटापट. आणि आता अजून बाकी पोरं आता येतील, कारण की अचानक कॉल आला आहे. आता पोरं येत आहेत म्हणजे थोडीफार, बघू आता कोण कोण येत आहे. नऱ्या येतोय आणि आपला बाबू उतेकर येतोय. अजून कोण कोण, समीर एक येतोय. असतील असे आता मोजकी पोरं असतील, बघू आता कसं काय ते जरा. आता कालचा पण दिवस तुम्ही बघितला असेल, घाई गडबडीमध्ये गेला. आणि आजचा दिवस पण आरामात होता, पण आज पण घाई गडबड झालीच शेवटी. बघू आता, चला आता तो पण साऊंड शो आहे, त्यामुळे जरा तिथे पण लवकर पोहोचायचं आपल्याला. तर चला आता निघूया, सामान काढून घेऊया. बहुतेक रिक्षात सामान काढायचं आहे, रनिंगचं थोडंसं, आणि उतर घेऊन आपण कल्टी मारू जाऊ. इथे जवळच कॉल आहे आपल्याला, उमेश नगरला येणार आहे. उमेश नगर जवळच आहे. रिक्षाला भोंगे वगैरे लावून घेतलेत आपण पटापट एकदम. आता रिक्षाचा सेटअप रेडी झाला आहे, फक्त आपल्याला फक्त सामान घ्यायचं आहे. सामान रिक्षात घेणार होतो, पण आता टेम्पोच घेऊन जायचा आम्ही डिसिजन घेतला आहे. आणि आपली पोरं वगैरे आलेत आता. कोण आलं आहे? छोट्या आलं आहे, नऱ्या आला आहे, पप्या आणि आम्ही आहेच मकतपासून इकडेच. एक जण जाम इथे बिझी दिसतोय, थांबा काहीतरी करतोय तो. कधी पण बघावं तेव्हा फोनमध्येच असतात, पण नशीब आपले व्हिडिओ काढताना फ्री असतो जरा. आपल्यासाठी एवढं टाईम काढतो भाई, थँक्यू. हा ओमी, पण आपली बाकी पोरं आलेली आहेत. मग तुम्हाला बोललो ना रे, आलाय छोटे आलाय, पप्पे आहे, विलासदा आहे. येतोय का आज पण? येतो ना. नऱ्या भाई, तुम्ही ना जा बोलतो. किती दिवसाने उगवलेत? म्हणजे उगवता आधी मध्ये, पण पहिल्यासारखे आता दिसत नाही. का रे, काल पण नव्हता तू? काम चालू असतात काय? तब्येत पण बरी नाही, गळा बसलाय. होता आणि इकडे काय चाललंय? इथे शेट हजेरी लावताय. सगळ्यांची हजेरी घ्यायची, हजेरी लावतायत शेट. जो येईल, जो कोण कोण येतो, तो टायमिंग देणार. कोण कोण कुठल्या कुठल्या टायमाला? आणि आज आम्ही फक्त इथे चार, किती जण आहेत? 5 जण आहेत. तर 5 जणांना फुल पेमेंट. वादळ वादळ 5 जणांमध्ये. भारत काय आला? जय आला. अरे येतात येतात, पण भारत आणि जय आले. अरे जय, टी शर्ट घालून आला? तिकडे जाऊन शर्ट शर्ट आणलाय ना? हे ब्लॅक आणलंयस का? नाही खरं सांगा का, तिकडे जर हा गिफ्ट भेटणार रे तू बाबा. हे भारत्या, ब्लॅक आणलाय का? आम्ही फक्त मी आणि पप्याच, जसं आहे तसं. आता पण द्यायच कपडे, नंतर पण हेच कपडे, फक्त जॅकेट. सांगितले वाईट, सांगितलं वाईट. हा आणि सर्व हा
पप्पे भाऊचा कुठे ब्लॅक आहे? नाही पण आज ब्लॅक नाही, ब्लॅक होऊन जाईल, ते लाइटिंग मध्ये ब्लॅक होऊन जाईल काय रे पप्पा, रात्री ब्लॅक नाही तर पप्प्याने पण स्कीम केली असेल. हा मस्त बॅग आहे आपला, गाडीमध्ये ठेवला असेल शर्ट बीट. हे खोल ना, काय दाखव जरा, काय ते टिंबाल्या त्याच्या, टिंबाल्या आज टिंबाल्याला. ए पप्पा तू लावतोय का बाबू, तू लावतोय ना? या टिंबाल्या घेऊन चाललो आपण आज, पप्या लावणार आहे टिंबाल्या, टिंबाल्या आणि काय चंड्या, टिंबाल्या आणि चंडा लावणार आहे पप्या. मी लावू का, मॅच होत आहे जरा, पण काय जॅकेट घालणार आहे याच्यावर आणि ह्याला पण ग्राफिक आपणच केली ना बघा, इथेच केला आम्ही. कसा रे कसा धम निघतो आपण इकडनं, आता निघतोय आता इकडे, एवढे जण आता आले आता निघूया. वरातीची ऑर्डर आहे, फटाफट वाजू आणि जाऊया हळदीची ऑर्डर वाजवायला. मान आपण काढले टेम्पोतनं आणि आता रिक्षात भरलंय. हे तापडोल दे पटापट पटापट, जरा घाई गडबड चालली आहे कारण की टाइम खूप झालेला आहे, 6 वाजून गेले इकडेच. हे चला चला, हे चले बाबू, बाबू पण आता जस्ट पोहोचलाय आणि आरडा ओरड नुसती, आरडा ओरड चालली आहे, आरडा ओरड चालली आहे नुसती. आहे एक तासाची ऑर्डर, पण कसं टाइम आपल्याकडे कमी आहे त्यामुळे जरा घाई चालली आहे. आता सामान वगैरे भरून झालंय, आता निघू इकडनं डायरेक्ट वरात वाजवायला जाऊ लोकेशनला. हे चला चला, हे चला, हे चलते नीलकमल बंगला उमेश नगर. हे नरे चल खाली, हे पप्पा काय कसा येतोय, गाडी घेतोय चल, चला जाऊ आता लोकेशनला. आता इकडे वरात वाजवायला पोहोचलोय, पण आता वरात अजून आली नाही त्यामुळे आता मी इकडनं कल्टी मारतोय. आम्ही 2-3 जण इकडनं निघतो आणि आपल्या हळदी शोच्या इथे जातो, तिकडे आपली पोरं वाजवतील वरातीचा शो आणि मग तिकडे येतील, कारण की टाइम खूप झालाय, लेट झाला तर लपडा होईल. आता बघू ऍडजस्टमेंटच करतोय कुठला इथे थांबवायचं आहे, कोणाला तरी इथे थांबवतो आणि मग जातो आम्ही तिकडे. चला निघालो आम्ही आता आणि आपली पोरं तिकडे वरात वाजवायला थांबलेत. नरे अजून कोण कोण नरे भारत्या वगैरे आहेत आणि आम्ही निघालो आता जय, मी सौरभ आहे आणि अंड्या आणि पप्या पाठवून टेम्पो घेऊन येतात. पाठीचे टेम्पो दिसत असेल, दिसतोय ना रे? नाही दिसत आहे, मागेच आहे एकदम टेम्पो. आता आम्ही पोहोचतोय अर्धीच्या शोच्या लोकेशनवर, तर जाऊया आता. बाबू बोलतोय जाम घाई घाई झाली ना बाबू, जाम घाई झाली, ऑर्डर तर काय वाजवली नाही आम्ही वर तिची, तिकडे जायचं टेम्पो नाही अजून, टेम्पो पण मागेच आहे, जाऊ तिकडे, तिकडे जाऊनच भेटू डायरेक्ट, बॅलेन्सिंग करावं लागेल. अजून पोहोचलं नाही, अजून पोहोचलं नाही, ते पोहोचल्यावर पुढे तुम्हाला दिसेल सगळं. 8 चालू करायचं अंदल, जाऊ तिकडे आणि मग भेटू. जस्ट आपण आपल्या लोकेशनला पोहोचलोय, पाठी बघू शकता स्टेज आहे, तिथेच आपल्याला सेटअप लावायचं आणि इकडेच वाजवायचं आहे आणि मंडप पिंडप तर भाई विषय खोल एकदम कडक आहे. चला चला चला, ए बाबू चला चला बोलतोय रे, इथे रित्या आणि बंड्या पोहोचलेत पहिलेच आणि बजा का पण पोहोचलाय.
हा स्टेज आहे आपला, आता सेटअप लावायला घ्यायला लागेल। सेटअप लावायला घेतला आणि मी जरा गेलेलो नाश्ता करायला, नाश्ता करून आलो तोपर्यंत आपला रोटो पप्प्याने लावलेला आहे, जयने पण रोटो लावलाय, असाच आपला सेटअप लागेल पटापट। सेटअप वगैरे लावून झालाय आणि आता साऊंड चेक चालू आहे, मी रोटो आणि ड्रम वगैरे साऊंड चेक करून घेतलंय, घाईत होतो त्यामुळे मी शूट नाही घेतलं मगाशी साऊंड चेक करताना, आता बाकी थोडंफार राहिलंय ते साऊंड चेक करून घेतो आणि आपला थोड्या वेळात शो चालू होणार आहे। घाई गडबडीत एकदम, अजून चेंजिंग नाही केली, फ्रेश नाही झाले, आता फ्रेशनेस काय होणार नाही, फक्त पावडर लावणार आणि जॅकेट घालणार। आता आपण साऊंड चेक वगैरे सगळं करून रेडी झालोय, हे चला रे चला नाही आपली मंडळी, ए भाई ए काय ए चला भाई चल इथे ए भाई चला चला, तुमचं काय चाललंय? मी चाललोय राहुल साठी सलून बघायला, राहुलला सलून पाहिजे तयारी करायला, आवाज नाही जाणार। चला चला हा हे पैसे कमवत नाही।
अजून आणि पटापट सामान खोलायला पण घेतलं आपण. लवकर पॅकअप झालंय, लवकर म्हणजे दोनदा पोलीस येऊन गेलेत आणि शेवटी आता आपण पावलं स्थापन केलं. हे तुम्ही डायरेक्ट मांडी घालून बसलेत. मांडी घालून मग काय काय करणार काय? आणि आज ईश्वर दादा होता आपल्या सोबत वाजवायला, तुम्ही बघितलं असेल. आणि एक नंबर वाजवलंय, मजा आली ना आता? फुल मजा आली. हा मजा आली, मस्त फुल धमाल केला. हा जरा काहीतरी अलग वाटलं. हा आणि आपण पहिले पण वाजवले इकडेच, याच शोला इथेच स्टेजवर. हा लोकेशन हाच होता, स्टेज पण इकडेच होता, सगळे इथेच होता. दोन वर्ष आधी आपण शो केलेला इथेच, आपण दादा होता वाजवायला. चला पॅकअप करतो जरा आता पटापट आणि जॅकेट वगैरे काढून टाकतो, गरम जाम झालाय. आणि या टिंबाला तुम्हाला दाखवलं होतं मी लवली हाऊस वर असताना, पप्प्याने याच्यावर आज एकदम तुफान, पप्प्याने आज टिंबालीवर तुफान एकदम कर केलं ना पप्प्या. तुमचा आवाज नव्हता टिंबाली. हा टिंबालीचा आवाज. हे आपला लोगो तिथे कुठे लपलाय? माऊली घेऊन असं नाचत आलो. हे समीर लोगो दाखव जरा आपला. हा वन साइड रे, थांब फोटो काढता तुझा एका साथ. थांब इथे व्हिडिओ शूट करतो आपल्या ब्लॉगचे आणि तरी पण फोटो काढ. माझा पण चला पॅकअप करतो जरा. हा काढतो आता एकाचा फोटो काढला, आता सगळ्यांचे फोटो काढायला लागतील आपल्याला. काढतो रे बाबा, फोटो पण काढूया, पॅकअप पण करूया. चला पॅकअप झालंय, स्टेज रिकामी केलं आपण, सेटअप वगैरे खोलून सगळं सामान वगैरे टेम्पोत भरलेलं आहे कडक मध्ये. मस्त पाणी होता रे नाही काका? हा आलो. चला आता सामान वगैरे पॅकअप करून झाले आणि आता वेळ झाली आहे इकडनं निघायची आणि घरी जायची आणि ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. आता हा पण ब्लॉग आपला एकदम नॉर्मलच होता, जवळच्या जवळ होता, त्यामुळे जरा छोटाच ब्लॉग बनवला, व्हिडिओ पण जास्त काही काढले नाही. आणि वाजवणं वगैरे चांगलं झालं, मस्त एकदम साऊंडने पण एकदम चांगली साथ दिली, धमाल आली. आणि आता जातो बघू, आता जेवायला जायचं, आता बघू जेवलो तर जेवतो नाहीतर मग डायरेक्ट घरी. नक्कीच तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय केला असेल आणि हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर मनापासून धन्यवाद. तर याच्यानंतरच्या ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. चला टाटा बाय बाय.